नमस्कार, मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. निवडणूक आयोगानं भाजपचं प्रचार गीत हे नाकारलेलं आहे. अवधूत गुप्ते, वैशाली सामंतनं हे गीत गायलेलं आहे. प्रचार गीतातील भगवा या शब्दावर आक्षेप घेण्यात आलाय. भाजपच्या प्रचार गीतावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. तर निवडणूक आयोगानं भाजपचं हे प्रचार गीत नाकारलेलं आहे. प्रचार गीतात भगवा या शब्दाचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्याचवरून निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलेला आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहे. महेंद्र, काय नेमका आक्षेप आहे निवडणूक आयोगाचा? त्यावर भाजपनं काही उत्तर दिलंय का? नक्कीच अंकिता, मुंबई महानगरपालिकासाठी जे आहे ते सर्वच पक्ष आहेत ते एकंदरीत रिंगणात उतरलेले पाहायला मिळतात. भारतीय जनता पार्टीकडून यासाठी एक गीत तयार करण्यात आलं होतं आणि या गीतामध्ये भगवा जो उल्लेख आहे याला निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला आणि या निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेच्या निकषाअंतर्गत या गाण्यावरती हे गाणं आहे ते निवडणूक आयोगाने नाकारलं आहे. त्यामुळे पक्षाकडून अद्याप तरी काही अधिकृत माहिती नाही आहे. मात्र निवडणूक आयोगाने या गाण्यावरती जे आहे ते रोक लावली आहे. भगवा शब्द आहे यावरती आक्षेप आहे निवडणूक आयोगाला. महेंद्र, भगवा या शब्दाव्यतिरिक्त आणखी काही आक्षेप निवडणूक आयोगानं नोंदवलेले आहे का? आणि भाजपकडून यात सुधारणा करण्याचे काही प्रयत्न सुरू आहे का? हा शब्द काढण्यात येईल का? त्या संदर्भातली काही माहिती. अद्याप तरी भारतीय जनता पार्टीकडून काही प्रतिक्रिया आली नाही आहे. मात्र या गाण्यामध्ये जो भगवा रंग आहे, जो भगवा शब्द आहे तो त्यावरती निवडणूक आयोगाने आक्षेप घेतलाय. अद्याप तरी ह्या गाण्यामध्ये अजून काही यावरती निवडणूक आयोगाचं काही हे नाही. मात्र हे गाणं वैशाली सावंत आणि अवधूत गुप्ते यांनी गायले आणि त्या गाण्यामध्ये फक्त भगवा हा जो शब्द आहे त्यावरती निवडणूक आयोगाचा आक्षेप आहे. जी महेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर भगवा या शब्दावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलेला आहे आणि त्यामुळे हे गाणं प्रचार गीत नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भाजपकडून काय हालचाली होता, तो शब्द गाळण्यात येतो का ते पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपच्या प्रचार गीतावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला. तर भगवा या शब्दावर आक्षेप आहे. अवधूत गुप्ते, वैशाली सामंत यांनी हे प्रचार गीत गायलेलं आहे.